नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc मध्ये तुम्हाला सर्वांचं हार्दिक स्वागत। मित्रांनो, आज तारीख आहे 8 एप्रिल 2021। आजच्या दिवशी आयोगातर्फे जे 11 एप्रिल 2021 ला जे कंबाईन एक्झाम होणार आहे त्या सेंटरमध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये जे काही सेंटर उपकेंद्र त्याच्यामध्ये बदल केले। आज या ठिकाणी आयोगाने देताना सुद्धा आपला बैठक क्रमांक दिले। या ठिकाणी जुने परीक्षा उपकेंद्र आणि नवीन परीक्षा उपकेंद्र। ओके, आपण आता सिरीज वाईज पाहू। या ठिकाणी पहिलं जे बैठक क्रमांक आहे सिरीज पहा, पार्ट 1 मध्ये PN 89-001 ते PN 89-432 जे जुनं उपकेंद्र होते यांच्या पेपर देण्यासाठी अभिनव कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग नरे, तालुका हवेली, जिल्हा पुणे। त्यांना नवीन सेंटर अलाउड केलं आहे, सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड सायन्स नरे। पार्ट ए मध्ये दोन डिव्हिजन आहे त्या ठिकाणी, पार्ट ए पार्ट बी। आता दुसऱ्या ठिकाणी पहा PN 100-001 त्यानंतर PN 100-00216 हे जुनं सेंटर होतं त्यांना सिंहगड कॉलेज ऑफ फार्मसी, वडगाव, बुद्रुक, पुणे। त्यांना नवीन दिलं की सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड सायन्स नरे, पार्ट बी मध्ये। ओके, पार्ट ए पार्ट बी लक्षात ठेवा। त्यानंतर तिसरं दिलं की PN 107-001 PN 107-480 जुनं कॉलेज जुनं कॉलेज कोणतं होतं? GH रायसोनी आर्ट कॉमर्स अँड सायन्स कॉलेज, वाकुली, तालुका हवेली, जिल्हा पुणे। आता त्यांना नवीन कोणतं अलाउड केलेलं आहे? HP देसाई कॉलेज ऑफ कॉमर्स आर्ट अँड सायन्स, बुधवारपेठ बिहाइंड द शनिवार वाडा, पुणे 02 या ठिकाणी ते सेंटर अलाउड केले गेले। ओके, आयोगातर्फे महत्त्वपूर्ण अपडेट होती मित्रांनो। येत्या रविवारी 100% कंबाईन एक्झाम होणार आहे, त्या दृष्टीने तुमची तयारी पाहिजे। तर मित्रांनो, तुम्हाला आयोगाची कशी अपडेट वाटली कमेंट करून सांगा। जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा। थँक्यू।